सो हे काय झालं एव्हरीवन आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा आहे वेब डेव्हलपमेंट कोर्सचा लेक्चर नंबर 8. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत लेआउट टॅग्स इन HTML5. सो बेसिकली ह्या लेक्चरमध्ये आपण हेडर टॅग, नॅव्हिगेशन टॅग अँड अनेक असे टॅग्स बघणार आहोत. सो लेट्स बिगिन. So let us begin with our first topic, that is HTML layout elements and techniques. So basically, website often display content in multiple columns like a magazine or a newspaper. Second point, HTML has several semantic elements that define the different parts of the web page. So basically, websites often display content in a multiple column. सो याला प्रॅक्टिकली बघण्यासाठी मी एक इथे इन्सर्ट केली इमेज, ज्यापैकी टॉपमोस्ट लेअर असतो हेडर, देन सेकंड लेअर असतो नॅव्हिगेशन टॅग. ओके, देन नॅव्हिगेशन टॅगमध्ये आपण अनेक असे टॅब बघतो युजली कुठल्याही वेबसाईटमध्ये. देन वी हॅव सेक्शन टॅग, ज्याच्यात आपण इन्फॉर्मेशन और इमेजेस वगैरे ॲड करू शकतो. देन वी हॅव अगेन असाईड टॅग, आर्टिकल टॅग अँड लास्टली फुटर टॅग. ओके, सो हे बेसिकली एखाद्या वेबसाईटचं लेआउट असतं. आता आपण बघत कुठला टॅग काय फंक्शन करतो. सो बेसिकली हेडर टॅग जो आहे ते हेडर डिफाईन करतो एखाद्या डॉक्युमेंट और सेक्शनमधलं. ओके, देन नॅव टॅग नॅव्हिगेशन लिंक्स डिफाईन करतो. सेक्शन टॅग डिफाईन अ सेक्शन इन अ डॉक्युमेंट. आर्टिकल टॅग डिफाईन करतो एक इंडिपेंडंट सेल्फ कंटेंट. देन असाईड टॅग डिफाईन करतो एक साईडबार टाईप ॲक्ट करतो तो असाईड टॅग. देन वी हॅव फुटर टॅग, जे की डिफाईन करतं फुटर एखाद्या डॉक्युमेंटचं और सेक्शनचं. देन वी हॅव डिटेल्स टॅग, जे की ॲडिशनल डिटेल्स आपण डिस्प्ले करण्यासाठी यूज करू शकतो. देन वी हॅव HTML एलिमेंट्स टेक्निक्स. सो बेसिकली देर आर 4 डिफरंट टेक्निक्स टू क्रिएट मल्टिपल कॉलम लेआउट्स. ईच टेक्निक हॅज इट्स प्रॉस अँड कॉन्स, दॅट इज नुकसान आणि फायदे. ओके, so basically these are techniques, that is CSS framework, CSS float property, CSS flexbox and finally and fourth one CSS grid. सो या 4 टेक्निक्स आहेत आपल्याकडे जे HTML लेआउट टेक्निक्स आहेत, जे की आपण यूज करू शकतो आणि त्याचे काही फायदे किंवा तोटेसुद्धा आहेत जे की आपण बघूच आता. सो आता सुरुवात करूयात आपल्या कोडिंगला. सो मी जस्ट इथे बॉयलर प्लेट इन्सर्ट केले फर्स्ट ऑफ ऑल. देन बॉयलर प्लेट इन्सर्ट केल्यानंतर टायटल मी इथे दिले CSS_template. ओके, देन वी हॅव स्टाईल टॅग, ज्यामध्ये स्टायलिंग दिली. देन बॉडीला स्टायलिंग दिली आहे, हेडरला स्टायलिंग दिली आहे. सो बेसिकली जे काही टॅग्स यूज केलेत लेआउट टॅग्स त्याला स्टायलिंग दिले. देन बॉडीमध्ये S2 टॅग वापरला आहे, P टॅग वापरला आहे. देन त्याच्यामध्ये S2मध्ये CSS लेआउट आणि त्याबद्दलची माहिती P टॅगमध्ये लिहिली आहे. ओके, देन P टॅग मी 2दा यूज केला आहे अँड अगेन त्याचीच इन्फॉर्मेशन तिथे ॲड केली आहे. ओके, देन बिलो डॅट मी यूज केला आहे हेडर टॅग. आता हेडर टॅगमध्ये अगेन S2 टॅग यूज केला आहे अँड हेडर और हेडिंग दिलं मी सिटीज. ओके, देन सेक्शन टॅग यूज करून नॅव टॅग यूज केला आहे. देन बिलो डॅट UL टॅग यूज करून मी लिहिलं आहे अगेन 3 सिटीजचे नावं LI टॅगचा यूज करून. ओके, देन स्लॅश नॅव टॅग. देन आर्टिकल टॅग यूज करून मी लिहिलं आहे H1. देन अगेन H1 एक सिटी आहे, सो त्याची इन्फॉर्मेशन मी P टॅगमध्ये लिहिली आहे. ओके, देन आर्टिकल टॅग अँड सेक्शन टॅग मी खाली क्लोज करतो आहे. ओके, आणि ते आर्टिकल टॅग अँड सेक्शन टॅग क्लोज केल्यानंतर अगेन बिलो डॅट वी हॅव फुटर टॅग. देन फुटर टॅगमध्ये मी जस्ट एक पॅरेग्राफ ॲड केला आहे आणि त्याच्यात लिहिलं आहे सिम्पली फुटर. ओके, सो बेसिकली ही झाली कोडिंग. आता ह्याची स्टायलिंग आता सिम्पली आपण बघूयात. सो स्टाईल टॅग यूज केल्यानंतर स्टार देऊन बॉक्स सायझिंग बॉर्डर बॉक्स हे स्टाईल दिलं आहे. देन बॉडीला थोडी स्टायलिंग दिली आहे, दॅट इज फॉन्ट फॅमिली. देन हेडरसाठी स्टायलिंग दिली आहे. देन त्याच्यात मी यूज केलं आहे थोडंफार बॅकग्राऊंड कलर, पॅडिंग, टेक्स्ट अलाइन, फॉन्ट साईज अँड लाईक दॅट. ओके, सो बेसिकली हे लेआउट टॅगचे जे काही आपण टॅग्स वापरले, दॅट इज नॅव टॅग, फुटर टॅग, हेडर टॅग. ओके, सो त्याची हे स्टायलिंग आहे फक्त. ओके, हे आपण डिटेलमध्ये बघणारच आहोत CSSच्या लेक्चर्समध्ये. देन अगेन बघू शकता तुम्ही अदर टॅगची सुद्धा मी स्टायलिंग दिली आहे थोडीफार. ओके,
देन नॅव्हिगेशन टॅगमध्ये अगेन लिस्ट स्टाईल टाईप हे स्टाईल दिले. देन आर्टिकल टॅगला थोडीफार स्टाईल दिली. देन बिलो दॅट वी हॅव सेक्शन टॅग. ओके, सो त्याला अगेन थोडीफार स्टायलिंग दिली. देन बिलो दॅट वी हॅव फुटर टॅग. फुटर टॅगला थोडीफार स्टायलिंग दिली. दॅट इज बॅकग्राऊंड कलर ग्रीन, पॅडिंग 10 पिक्सल, टेक्स्ट अलाइन सेंटर अँड कलर RGB, दॅट इज पर्पल टाईप तो डिस्प्ले होतो, इजंट इट. सो बेसिकली ही जी काही स्टायलिंग मी करतो आहे ती तुम्ही जस्ट राईट डाऊन करू शकता. ओके, कोडमध्ये तुमच्या, आणि आउटपुट बघू शकता. हे सगळं काही आपण डिटेलमध्ये CSS लेक्चरमध्ये बघणारच आहोत. सो टिल नाव तुम्ही हे जस्ट ॲज इट इज टाईप करू शकता आणि आउटपुट बघू शकता. ओके, अदरवाईज विदाउट CSS सुद्धा तुम्ही आउटपुट बघू शकता, बट इट विल नॉट लुक अट्रॅक्टिव्ह दॅट मच. ओके, सो जस्ट तुम्ही हे टाईप करून घ्याल. ओके, अँड सेव्ह करून आउटपुट बघाल. ओके, सो ॲज यू कॅन सी आपण ब्राउझर ओपन केलं आहे आणि आउटपुट जे आहे आपलं ते डिस्प्ले होतं आहे. डिफरंट सेक्शन्स जे आहेत या वेबपेजमधलं ते आपलं डिस्प्ले होतं आहे. दॅट इज सिटीजचं एक वेगळं सेक्शन आहे. देन वी हॅव राईट साईडला 3 सिटीजचे नावं, त्याला अगेन एक सेक्शन सेपरेट दिलं आहे. देन अगेन एक सिंगल सिटीला आपण इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला आपण अगेन एक सेक्शन दिलं आहे. अँड फायनली वी हॅव फुटर इन द बॉटम. ओके, so this is how layout tags works. Okay, and in this video we have used navigation tag, header tag and different layout tags. And that's all for today guys. Please don't forget to watch our next video. Our next video will be on media elements. Okay, in which we will see video tag, audio tag, and we will try to insert videos and audios in the web pages. And after that we will make some websites in upcoming lectures. Okay, so be active and keep supporting guys.